आई भाग्यवतीच्या इथं आज दर्शनासाठी आलती. भाग्यवती मंदिर एलवाडी. चला. इकडून असं कर. आलती आई एलवाडीला भाग्यवती मंदिर देवस्थान दर्शन करण्यासाठी आलती आई आज. ती निघाली भाग्यवतीचं मंदिर. भाग्यवती मंदिर आपण आधी भाग्यवती मंदिर करा सगळ्यांना. एक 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 थांब थोडं थांब थांब थोडं 1 मिनिट झालं तर मग 2 मिनिटं समजून 2 सेकंदात हेवढे असते. भाग्यवती मंदिराची आई दर्शन करण्यासाठी आलती. गोसा न्यूज चॅनल रिपोर्टिंग. आई आज दर्शन करण्यासाठी आलती. मंदिर आहे भाग्यवतीचं दर्शन. माझी दाढ दिसली एलवाडीला आलतो मी. का माझं तोंड दाम 8 मिनिटं